इथं आम्ही आज आक्षी पोलीस स्टेशनवर आहोत. इथल्या सगळ्या स्टाफला, इथं जे चीफ आपले पोलीस अधिकारी जे आहेत त्यांना बांधले, परत इतर जो इथला जो कर्मचारी वर्ग आहे त्यांनाही आम्ही राखी बांधली आणि त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य दिलं. मुलांना खाऊ पण दिला. त्याबद्दल पोलीस स्टेशन आणि त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांचे आम्ही शाळेच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद सर. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दरवर्षी आपण नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन हे दोन्ही कार्यक्रम एकाच दिवशी साजरे करतो. घरोघरी हा कार्यक्रम देशभर साजरा केला जातो. त्याचप्रमाणे आम्ही आपल्या पणजीच्या हेडगेवार शाळेतही आम्ही रक्षाबंधनच्या आधी एक आठवडाभर काही राखी तयार करण्याचं साहित्य आणतो. दोरे म्हणा, मणी म्हणा किंवा उली सूत जे आहे ते आणून मुलांना आम्ही 1ली ते 4थीच्या मुलांना राख्या तयार करायला शिकवतो. मुलांकडून राख्या तयार करून घेतो. जवळजवळ आठवड्याभरात मुलं 1,000 ते 1,500पर्यंत राख्या करतात. मुख्यमंत्री, सचिवालय, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये तसंच अनेक कार्यालयात जाऊन पणजीच्या परिसरातील त्या राख्या बांधल्या जातात. त्याच्यातून आपल्या शाळेचा एक मुख्य हेतू म्हणजे विश्व बंधुत्व ही जी संकल्पना आहे ती सगळ्यापर्यंत ही संकल्पना पोचवावी हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. त्या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी, मला आता या शाळेत येऊन जवळजवळ 22 ते 23 वर्ष झाली, दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम उपक्रम राबवतो आणि सगळीकडे एक आनंदाचं वातावरण आम्ही ज्या ज्या ठिकाणी जातो तिथं असतं त्या दिवशी. सर, या कार्यक्रमाच्या विषयी तुम्हाला काय वाटतं? तुमचा अभिप्राय काय? ही तुमची जी कल्पना आहे ती आम्हाला फार आवडली. म्हणजे आम्हाला पण एक बरं वाटतं की या दिवशी आमच्याकडे कोणी येतात आणि आम्हाला राख्या बांधल्या जातात, म्हणजे आमच्यावर विश्वास ठेवतात. तर त्या विश्वासावर आम्हाला पुढे काम करण्याचं बळ येतं आणि काम करून पुढे या लोकांचं रक्षा करण्याची आम्हाला अजून स्फूर्ती निर्माण होते. सो ही एक चांगली कल्पना आहे आणि अशीच पुढे चालावी अशी आमची